नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी अशा ना आमच्या कोकणातला स्पेशल अशा सॉफ्ट एकदम कापसासारख्या मऊ अशा मी आंबोळ्या घेऊन आलेले. तर ह्याच्या या आंबोळ्या करण्यासाठी ना जरासुद्धा मी इनो नाही वापरला आहे, सोडा नाही वापरला आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्ये पण आंबोळ्या एकदम सुंदर होतात आमच्या कोकणातल्या. तर तुम्ही ह्या पद्धतीनं बनवून पहा, तुम्हाला ही पद्धत ना तुम्हाला नक्की आवडेल. एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि जर तुम्हाला ह्या आंबोळ्या मी कशा केल्या आहेत त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघायला पाहिजे. आता मी काय केलेलं आहे माहिती, आपले जे रेशनचे तांदूळ असतात ना ते आपण घ्यायचे. मी 4 वाटी रेशनचे तांदूळ घेतले किंवा नॉर्मल आपल्याकडे जे घरात असेल ते वापरले तरी चालेल. तर मी रेशनचे तांदूळ हे 4 वाटी घेतलेले. त्याला 1 वाटी मी उडदाची डाळ घातलेली आणि फक्त 2 चमचे मेथी घातलेले. मेथी असली तर घाला, नसली तरी चालेल, पण मेथीने अजून सॉफ्टपणा येतो आणि खूप छान अशा आंबोळ्या आपल्या तयार होतात. आमच्या कोकणातलं स्पेशल तुम्हाला मी दाखवते. आता आमच्या कोकणामध्ये ना 2 वस्तू घालतात कधी कधी, लक्षात ठेवा. तर आम्ही भात घालतो उरलेला, रात्रीचा शिळा वगैरे भात असला ना तर आम्ही ह्या आंबोळ्यांमध्ये घालतो. त्याच्यातसुद्धा आपल्या आंबोळ्या एकदम सॉफ्ट होतात. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं, हे कुरमुरे घ्यायचे. तर कुरमुरे जर नसतील तर आपण पोहे घ्यायचे. पण भात आणि कुरमुरे घातल्याने ना मस्त असा आंबोळ्या तयार होतात. तर सहजासहजी भात घाला जर कुरमुरे नसतील तर, पण कुरमुरे असतील तर नक्की घाला, त्यांनी पण मस्त असे पांढरे शुभ्रनी मऊ असे होतात. तर चांगले धुवून घ्यायचे एका पाण्याने, जास्त धुवायचे नाही, एकदा पाण्याने धुवायचे आणि मग त्याला 2 मिनटं किंवा 5 मिनटं असं भिजत ठेवायचे. आता मी काय केलेलं आहे, जे डाळ आणि आहे ना ती आधीच मी 7-8 तास आधी भिजत ठेवली होती, ती चांगली भिजलेली आहे. आणि कुरमुरे आहे ते आपण जेव्हा वाटताना 5 मिनटं अगोदर भिजत ठेवायचे. आता मी हे वाटून घेणार. तर त्यातलं जे पाणी असं ते फेकायचं नाही, तेच वाटायला आपण घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, पीठ आंबायला लवकर मदत होते आणि आपल्याला गरजच नाही ह्याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची. तर आता हे सगळं मी वाटून घेते, सगळं कुरमुरे वगैरे आणि जे तांदूळ डाळ वगैरे आहे ना सगळं ते मिक्स करून मी हे करून घेते. तर वाटून घेतलं आहे, पाणी कमीच घालायचं, जास्त घालायचं नाही बघा. आणि चांगलं हाताने ना चांगलं 5 मिनटं 2-3 मिनटं असं फेटून घ्यायचं. हाताने जेवढं फेटाल ना तेवढं चांगलं ते पीठ असं मस्त मोकळं असं होतं आणि मस्त असं ते पीठ आंबायला तयार असतं. आता ह्याच्यामध्ये ना काय करायचं, फक्त 1 चमचा ना आपलं जे रेग्युलर खायचं तेल असतं ना घरातलं, जेवणाला आपण वापरतो ते घालायचं आहे आणि कुकर लावायचं. आता कसं आहे, ऊन आणि थोडी थंडी असं मिक्सिंग वातावरण आहे. तर आता पीठ आंबतं. तर मी आता चांगलं तरी पण आहे ना कापडामध्ये आपलं टॉवेलमध्ये चांगलं हे केलेलं आहे. तर रात्री मी 9च्या दरम्यान हे मी पीठ वाटून घेतलं होतं आणि सकाळी मला मुलांची शाळा होती म्हणून मी 6 वाजता हे तुम्हाला कुकर दाखवते ओपन करून. बघा मस्त असं हे पीठ असं वर पण आलेलं आहे आणि मस्त असं आंबलेलं आहे पीठ. तर असं हे पीठ ना मस्त असं पांढरं शुभ्र तयार होतं. तर कुरमुरे नक्की घाला, कुरमुऱ्याने पण चांगलं पीठ आंबलं जातं. आणि नसेल तर आपला शिळा भात म्हणजे सकाळी बनवलेला किंवा रात्रीचा उरलेला असेल भात तो तुम्ही घालू शकता. मस्त असं पीठ मऊ एकदम कापसासारखं तयार होतं. आता हे झालेलं आहे. आता आपण हे चांगल्या चमच्याने असं ढवळून घ्यायचं, म्हणजे चांगलं फेटायचं एका डायरेक्शनमध्ये. तर चांगलं 2 मिनटं असं फेटून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि काही घालायचं नाही आणि मीठ घालून झाल्यानंतरही चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर आता चांगलं असं मी फेटून घेते बघा. आता फेटून ना चांगलं घ्यायचं आपल्याला पीठ आणि नंतर आपल्याला ह्या आंबोळ्या करायला हा पीठ तयार आहे. तर आपण काय करायचं आहे, गॅसवर आधीच मी तवा ठेवलेला आहे गरम करायला आधीच. आता तुम्हाला सांगते आंबोळी करायची पद्धत म्हणजे कसं आहे माहिती, आपण ना कसंही असू दे, भिडाचा तवा असू दे किंवा नॉनस्टिकचा तवा असू दे, तर आपण आधी तेल नाही लावायचं कधी पण, लक्षात ठेवा. तव्याला आधी आपण बॅटर घालून गोल अशी पोळी तयार करून घ्यायची आंबोळीची. आता थोडीशी बघा ही वलसर असताना आपल्याला परतायची आहे. तर परतताना आधी वरतून तेल सोडायचं आणि मग ती आंबोळी आपल्याला परतायची आहे. तर तसंच लक्षात ठेवा, तवा आधी गरम करायचा, त्याच्यावर तेल घालायचं नाही. अशा ह्या आंबोळ्या करायच्या. आणि आंबोळ्या करायच्या ना आमच्या कोकणाच्या पद्धतीमध्ये तर जाड करायच्या. तर बघा अशी जाड मी केलं, त्याच्यामुळे चांगली अशी जाळी ना सुटली जाते त्याला. बघा जाळी अशी सुटलेली आहे आणि त्याच्यामुळे आंबोळ्यांना मस्त अशी सॉफ्ट होतात, मऊ होतात आणि एकदम खायला. आणि दिवसभर जरी तुम्ही त्या आंबोळ्या ठेवलात ना तरी त्या मऊच राहणार आंबोळ्या. तर ह्या आंबोळ्याबरोबर खायला चटणी, काळ्या वाटाण्याची उसळ किंवा चिकन, मटन, असे म्हणजे उसळीचे प्रकार असे तुम्ही आंबोळ्याबरोबर खाऊ शकता. बटाट्याची भाजी खूप छान लागतात या आंबोळ्याबरोबर. मस्त असं पीठ असं हे आंबट असं मस्त पीठ छान, मला तर खूप आवडतात आंबोळ्या. तर आमच्या सकाळी नाश्त्यासाठी किंवा चिकन मटन असेल किंवा उसळ असेल तर आम्ही नक्की ह्या आंबोळ्या करतो. आता मी तुम्हाला एक डोसा पण कसा म्हणजे पातळ असा करून दाखवते, कुरकुरीत असा. तर मस्त असं खूप त्याचे 2-3 प्रकार तयार होतात ह्या बॅटरपासून. अप्पे पण तयार होतात,
तुम्ही त्याच्यात कांदा वगैरे घालून अप्पे पण तयार केले तरी खूप छान तयार होतात. तर अशा मस्त अशा बघा मी ह्याच्यावर सकाळी नाश्त्यासाठी चटणी बनवली खोबऱ्याची आणि असे खायला बघा मस्त असे गोल व्यवस्थित झालेले आहेत आणि मस्त. आता तुम्हाला मी दाखवते एकदा हाताने पण बघा किती सॉफ्ट आहेत त्या. हे बघा फोल्ड करून दाखवते, जरासुद्धा क्रॅक पडणार नाही, तुटणार सुद्धा नाही. बघा असं हाताने चुरगळलं तरी थोड्यासुद्धा तुटलेल्या नाही आहेत. तसे हे सुंदर अशा ह्या आंबोळ्या तयार आहेत आमच्या कोकणातल्या स्पेशल. तर नक्की ह्या पद्धतीत एकदा आंबोळ्या करून पहा. आणि ह्या जर आंबोळ्या तुम्हाला आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला जरासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की करा, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.